नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवीण अकॅडमीमध्ये आपलं स्वागत। बघा, जो आज पेपर झाला त्या पेपर संदर्भात आपण डिस्कस करत आहोत। इथं काही क्वेश्चन दिलेत तुमच्याकडे ए बी सी डी ज्या पद्धतीची तुम्हाला क्वेश्चन पेपर आली असेल, क्वेश्चन वाचा, तो क्वेश्चन बघा त्या क्वेश्चन पेपर मध्ये कुठे आणि तुमचा आन्सर चेक करा। बघा, पहिलाच क्वेश्चन होता भारतीय, आता हा क्वेश्चन तिसरा व्हिडिओ चालू आहे, पहिले व्हिडिओ पण बघा आणि हा क्वेश्चन डिस्कस करा। बघा, नुकतीच भारतीय नौदलात समाविष्ट पाणबुडी INS कलवरी कोणत्या देशाच्या सहकार्याने निर्माण करण्यात आलेली आहे। ॲक्च्युअली 6 पाणबुडींचा तो प्रोजेक्ट आहे, माहित असेल तुम्हाला, करंटच्या आपल्या नोटबुक मध्ये तुम्हाला पाहायला मिळालं असेल। कोणत्या देशाच्या मदतीने सुरू करण्यात आला आहे? फ्रान्स या देशाच्या मदतीने काय करण्यात आलं आहे? सुरू करण्यात आले आहे। ठीक आहे, बघा अलीकडेच फेब्रुवारी 2018 मध्ये फायनान्शियल टेक्नॉलॉजी धोरण जाहीर करण्यात आलं। असणारं पहिलं राज्य कोणते भारतातलं? तर फायनान्शियल टेक्नॉलॉजी जाहीर करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? ऑफकोर्स आपलं महाराष्ट्र आहे। भारतातील कोणत्या शहरात ग्लोबल एंटरप्रेन्योरशिप समिट आयोजित करण्यात आली होती? ठीक आहे, तर ते कोणते शहर होतं? हैदराबाद। हा पण क्वेश्चन डिस्कस करून झालेला होता आपला। ठीक आहे, कोणत्या देशाच्या संघाला हरून फ्रान्सने 10वा डेव्हिड कप जिंकला आहे? बेल्जियमला हरून 10वा डेव्हिड कप जिंकला आहे। कोणता IAS अधिकारी भारतीय क्रीडा प्राधिकरण म्हणजे स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया साईच्या महासंचालकपदी निवड झालेली आहे? तर कोण आहेत? नीलम कपूर या अधिकारी यांची निवड झालेली आहे। अयोग्य जोडी ओळखायला लावली होती, जंगल आणि समवर्ती सूची दिली होती। बघा मित्रांनो, कन्फ्युजन क्वेश्चन होता, जंगल आधी राज्य सूचित होतं, मात्र कितव्या घटना दुरुस्तीनुसार तो समवर्ती सूचित आला? मला तुम्ही कमेंट करून सांगायचं। मात्र सध्याच्या प्रेझेंट कंडिशन मध्ये जंगल हा समवर्ती सूचितच आहे, आधी कोणत्या सूचित होता? राज्य सूचित होता। ठीक आहे, हा क्वेश्चन बरोबर आहे। स्टॉक एक्सचेंज समवर्ती सूचित, स्टॉक एक्सचेंज सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर चालतं, त्याच्यामुळे समवर्ती सूचित राहणार नाही। तर अयोग्य जोडी काय मिळाली तुम्हाला? स्टॉक एक्सचेंज समवर्ती सूचित नाहीये, तर केंद्र सूचित आहे। पोस्ट ऑफिस केंद्र सूचितच आहे आणि सार्वजनिक आरोग्य राज्य सूचित आहे। ठीक आहे, या पद्धतीचा पुढचा क्वेश्चन बघा, भारताचे परराष्ट्र सचिव विजय गोखले यांच्याबद्दल चुकीचं विधान कोणतं हे ओळखायला लावलं होतं की काय होतं? विजय गोखले इंडियन फॉरेन सर्व्हिस चे 1981 चे अधिकारी आहेत। हा क्वेश्चन आता कोणी पण वाचला असता तर तेवढं लक्षात ठेवणं अवघड होतं, पण पुढचं क्वेश्चन बघा, गोखले हे चीन विषयक तज्ज्ञ मानले जातात। अतिशय बरोबर, चीनमध्ये भारताचे राजदूत पण होते, ते अँबॅसेडर होते भारताचे। परराष्ट्र सचिव पद भूषणारे दुसरे महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत, अतिशय बरोबर आहे। आणि गोखले हे मूळचे मुंबईकर आहेत? नाही, गोखले हे मूळचे मुंबईकर नसून गोखले हे प्रॉपर पुण्याचे आहेत। कोणत्या शहरातनं बिलॉंग करतात? पुण्याचे आहेत। त्याच्यामुळे चौथा पॉईंट काय झालेला आहे? चुकलेला आहे। या पद्धतीचा क्वेश्चन डिस्कस केला, पुढचे व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर हा पूर्ण क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ। थँक्यू फॉर